नमस्कार मित्रांनो, बॉली स्टोरीच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण माहिती जाणून घेणार आहोत अभिनेत्री मधु कांबीकर यांच्याविषयी। आपल्या अभिनयाच्या जोरावर श्रीराम लागूंसारख्या ज्येष्ठ अभिनेत्याकडून कौतुकाची थाप मिळवलेल्या मधु कांबीकर उर्फ मधु वामन जाधव यांचा जन्म माळेगाव खुर्द तालुका गेवराई जिल्हा बीड येथे एका उपेक्षित समाजात त्यांचा जन्म 28 जुलै 1953 झाला। मधु कांबीकर या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लावणी कलावंत तसेच चित्रपट नायिका आहेत। त्यांची आई कलाबाई, मावशी आईबाई, त्यांच्या मावशीने त्यांना दत्तक घेतलं। कांबी तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर येथे त्यांचं बालपण गेलं। त्यांचे शिक्षण इयत्ता 7वीपर्यंत कांबीमध्ये झाले। आई आणि मावशी ह्या कलावंत होत्या। त्यांचे दत्तक वडील रामभाऊ दौलतराव म्हस्के पाटील यांनी मधुबाईंना कलेसाठी विशेष सहाय्य केलं। बालपणापासूनच लावणी अदाकारी मधुबाईंच्या अंगात भिनलेली होती। त्या उजळ रंगाने आणि नाकीडोळी उपजतच सुंदरता असलेल्या मधुताईंच्या अंगभूत कलेची ओढ पाहून घरच्यांनी त्यांना शास्त्रीय नृत्य शिकवण्यासाठी पुण्यामध्ये पाठवलं। पुण्यात बाळासाहेब गोखले यांच्याकडे त्यांनी शास्त्रीय नृत्याचे धडे घेतले। कथ्थकचं शिक्षण घेऊन त्या मुंबईत गेल्या। त्यांनी न्यू हनुमान थिएटर लालबागेतून 1973 साली आपल्या कलाजीवनाचा प्रारंभ केला। तो काळ लोकरंजनाचा होता। मधुबाईंनी लोककलावंतामध्ये राहूनच लावणी आणि अन्य लोकनृत्यांची परंपरा सांभाळली। लोकरंगभूमीचे कलाकौशल्य त्यांनी आत्मसात केले। लोककलेला त्या काळात जनमान्यता आणि राजमान्यता होती। राज्य शासनाच्या सांस्कृतिक खात्यांमार्फत पंचतारांकित हॉटेलांतून कलापथकांचे कार्यक्रम सादर झाले। त्यात लावणी आविष्कारासाठी मधुबाईंची निवड झाली। त्यांच्या सादरीकरणात विविधता असल्याने त्यांच्या नृत्याविष्काराची प्रशंसा झाली। नृत्यांगना म्हणून त्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला झाली। 1977 साली महाराष्ट्राची लोकधारा या कलापथकातून त्यांनी राजधानी दिल्लीत विलोभनीय नृत्यनाट्य सादर केले। तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यासोबत खेळलेली फुगडी हा त्यावेळेचा अत्यंत कौतुकाचा विषय ठरला होता। पुढे नगर रंगभूमीचा कलावंत म्हणून त्या प्रकाशझोतात आल्या। त्याआधी अनेक लोकनाट्यातून छोट्या छोट्या भूमिका करत होत्या। गाढवाचं लग्न या वगनाट्यात त्यांनी वगसम्राट दादू इंदुरीकर यांच्यासोबत भूमिका केली। चोरावर मोर या दूरदर्शन मालिकेतील त्यांची भूमिका लक्षवेधी ठरली। त्या काळात तमाशापटांना लोकप्रियता मिळत होती। एक वेगळा चेहरा म्हणून प्रख्यात दिग्दर्शक अनंत मानेंनी लक्ष्मी चित्रपटासाठी मधुबाईंकडून सोलो नृत्य बसवून घेतले होते। त्याचवेळी सह्याद्री दूरदर्शनवर फुलोरा गजरा असे कार्यक्रम प्रदर्शित होत होते। त्यातील मधुबाईंच्या भूमिकांना उत्स्फूर्त दाद मिळत गेली। साहजिकच मराठी चित्रपट निर्मात्यांनी त्यांच्याकडून छोट्या मोठ्या भूमिका करून घेतल्या। मराठी चित्रपटसृष्टीला कष्टाळू समर्पक कलावंताची मोठी देणगी लाभली आहे। मधु कांबीकर हे नाव या कलाकारांमध्ये अग्रक्रमाने घ्यावं लागल। 1978 सालात नेहू फुलेंबरोबर सतीची पुण्याई, अशोक सराफांसह केलेला दगा, रंजनासारख्या कसलेल्या अभिनेत्रीसोबत तमासगीर या त्यांनी केलेल्या भूमिका लक्षवेधी ठरल्या आहेत। मराठी चित्रपटातून काम करता करता मधु कांबीकर अनेकविध लोकनाट्यातूनही त्यांनी भूमिका सादर केल्या होत्या। शंकर पाटील लिखित भानगडीशिवाय पुढारी नाही, अशोकजी परांजपे निर्मित आतून कीर्तन वरून तमाशा, उदे गांबे उदे, वसंत सबनीसांचे विच्छा माझी पुरी करा, बाईचा चटका गमविला पटका अशा जवळपास 10 लोकनाट्यातील त्यांच्या भूमिका लक्षवेधी ठरल्या आहेत। अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी आव्हानात्मक भूमिका अगदी यशस्वीपणे पार पाडल्या। दिग्गज कलावंत श्रीराम लागूसोबतचा सौभाग्यदान, यशवंत दत्तांबरोबर देवापुढे माणूस, रानपाखरे, शापित, दादा कोंडकेंचा ह्योच नवरा पाहिजे, मला घेऊन चला, येऊ का घरात, रवींद्र महाजनीसोबतचा हेच माझं माहेर, निळू फुलेसोबतचा स्त्री जन्म ही तुझी कहाणी, लक्ष्मीकांत बेर्डेसोबतचा झपाटलेला, जब्बार पटेलसोबत एक होता विदूषक, मोहन जोशींसोबतचा रावसाहेब अशा तब्बल 103 चित्रपटातून मधु कांबीकरांनी अभिनय करून स्वतःचा आगळावेगळा ठसा उमटवला। हिंदीतून हम दोनों, सातवा आसमान, अपनापन, यशवंत, शोलावर शबनम अशा चित्रपटातून त्यांनी भूमिका साकारल्या। लोकनाट्य, चित्रपट, दूरदर्शन मालिकांबरोबरच नाटकांतूनही अभिनय केला। पुत्रकामेष्टी, चंद्र जिथे उगवत नाही, आकाश पेलताना, पेईंग गेस्ट, सूर राहू दे, लावणी भुलली अभंगाला,
आमचं नाव बाबूराव, सौभाग्यवती अशा अनेक नाटकांमधून एक समर्थ अभिनेत्री म्हणून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. त्यांना मिळालेले पुरस्कार शापित चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, राज्य चित्रपट महोत्सव, राजाभाऊ परांजपे पुरस्कार, फिल्मफेअर आशीर्वाद, हेच माझं माहेर चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, मुक्ता चित्रपटासाठी कालनिर्णय पुरस्कार, तसेच सहाय्यक अभिनेत्री महाराष्ट्र राज्य पुरस्कार, कुलस्वामिनी तुळजाभवानी चित्रपटाला उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री राज्य चित्रपट महोत्सव पुरस्कार, संघर्ष जीवनाचा चित्रपटाला उत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार इत्यादी पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. मधुकांबीकरांनी तब्बल 4 दशके कलेची सेवा केली. कलेचा त्यांचा प्रवास हा लावणी, लोकनाट्य, चित्रपट, नाटक, दूरदर्शन मालिका, पुन्हा लोकरंगमंच अशा विविध अंगाने बहरलेला राहिला आहे. नगर रंगभूमी व ग्रामीण पार्श्वभूमी असलेल्या अभिनेत्रीचे स्थान निश्चितच वाखाणण्याजोगे आहे. मानासन्मानाचे पुरस्कार व प्रसिद्धी मिळूनही त्यांनी सखी माझी लावणी या कार्यक्रमाचे प्रयोग अमेरिका, अबुधाबी, दुबई, मॉरिशियस अशा देशांमध्ये करून मराठी मनाच्या लावणीस बहुमान प्राप्त करून दिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मधुकांबीकर यांच्याबद्दलची माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. ही व्हिडिओ आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. आमची व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.